हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या प्रतिभा अनबॉक्सिंग अँड ब्लॉग चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन व्हिडिओ. खूप दिवसांनी व्हिडिओ पोस्ट करते, तर त्यासाठी सॉरी. मला जसा वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ पोस्ट करत असते. आज आहे माझ्या छोट्या बहिणीचं न्यूली मॅरिड झालेलं आहे. तर आपल्या इकडं माहिती की संक्रांतीच्या आदल्या दिवशी वौसा हा येत असतो, तर तिचा वौसा आलेला आहे. मग अशा रीतीने आम्ही बायकांना शिदोरी सोडवण्यासाठी आणि हळदी कुंकवासाठी बोलवलेलं आहे. तर अशा रीतीनं असा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आमचा काही बायका जमा झालेल्या आहेत, कारण खूप उशीर झाला होता. रात्रीची वेळ होती, 7-8 वाजलेले होते. तर उशिरा असल्यामुळं बायका जशा येत आहेत तसं चालू आहे कार्यक्रम. आणि अशा रीतीने आम्ही आता हा शिदोरी सोडण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर आमच्या इकडं वौशाला शिदोरी, नंतर पान सुपारी, तिकडूनच एक साडी वगैरे घेतात जी मुलगी आहे तिच्यासाठी, म्हणजे सासरकडून. आणि त्याच्यासोबतच ज्यांना काही वाटतं की नाही का हलव्याचे दागिने वगैरे आजकाल खूप काही नवीन नवीन निघालेलं आहे. तर अशा रीतीनं काही काही वेगवेगळं असतं. आणि आलेल्या बायकांना तिळगुळ देऊन हळदी कुंकू लावून त्यांचं तोंड गोड करून घेतलेलं आहे. तर आता बहिणीला माझ्या साडी नेसायला दिलेली आहे, तर ती नेसून तयार होऊन येईलच. अशा प्रकारचा कार्यक्रम असतो आमच्या इकडे. तुमच्या इकडं असतो का नाही वौसा? तुमच्या इकडं कशा प्रकारचा असतो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ खूप म्हणजे टायमिंगला येत नाही, तर त्यासाठी सॉरी. कारण जसा मला वेळ भेटत असतो तसं टाकते. कारण एकतर माहितीच आहे तुम्हाला, आता मॅरिड तर आहेच मी, त्यासोबतच मुलगी आहे माझी, त्यासोबतच एज्युकेशन चालू आहे. त्यामुळं थोडंसं मला जसा वेळ भेटेल तसाच मी व्हिडिओ पोस्ट करत असते. अशा रीतीनं माझी बहीण तयार होऊन आलेली आहे. बायका तिची ओटभरण करत आहेत, म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावून तिची ओटभरण करून घेणार आहेत. आणि आता शिदोरी सोडायला चालू आहे. इथं ह्या काकू तिची ओटी भरतायत. अशा रीतीने कार्यक्रम हा चालू राहणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका, कारण पूर्ण व्हिडिओ बघितला तरच आनंद येणार आहे तुम्हाला. अशा रीतीने सर्व बायका ह्या तिची ओटभरण करून घेतील. व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा, अर्ध्यात स्किप करू नका. कारण व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला आनंद हा घेता येणार नाही पूर्ण व्हिडिओचा. त्यामुळे व्हिडिओ स्किप करता नक्की पूर्ण बघा. अशा रीतीनं सर्व बायका ओटभरण करून घेतील. त्यानंतर सगळ्या बायकांनी तिची ओटी भरल्याच्या नंतर
ज्या बायका आलेल्या असतात त्या सर्वांना अशा रीतीनं शिदुरीचं वाटप, म्हणजे जे की तिच्या सासरकडून जी शिदुरी आलेली असते तर ती शिदुरी द्यायची असते आणि प्रत्येक बायकांना हळदी कुंकू लावून शिदुरी देऊन पान सुपारी द्यायची असते हातामध्ये. तर आमच्या इकडं असं असतं. वरती बायका बघत होत्या कारण वरून शूटिंग चालू होती, त्यामुळं त्या सतत त्यांचं लक्ष हळूहळू वरती येत होतं. आणि मी इथं थांबलेली आहे माझ्या बहिणीच्या शेजारी, कारण लागतं ना कोणीतरी आता सपोर्टसाठी, की नाही का, म्हणजे जर तांदूळ वगैरे जास्त झाले काढण्यासाठी. माझी भाऊ हा शूटिंग काढत होता, तो म्हणत होता तिला वरती बघ म्हणून ती वर बघत होती. तर अशा रीतीने आता पान सुपारी द्यायचं त्यांना. तर तुमच्या इकडं कशा प्रकारचं असतं? तर इथं थोडंसं कॅमेरा इकडं तिकडं झाला होता. सॉरी. तुम्ही म्हणत असाल किती वेळ सॉरी म्हणत राहते की ही. पण आता चूक झाली तर सॉरी म्हणायला काहीच हरकत नाही. तर बायकांचं काय गपचप चालूच असते. खूप बायका एकमेकींना भेटल्या म्हणजे गप्पा ह्या काही संपतच नाहीत. तर अशा रीतीने तिला हे तिळाचे दागिने वगैरे आले होते, म्हणजे तिकडे मांगटिका, मंगळसूत्र, त्याच्यामध्ये ते हाताचं बाजूबंद, बांगड्या वगैरे ह्या सगळ्या तिळाच्या सॉरी ते नाही का तिळगुळ असतात त्याच्या असतात ते. तर ते घातलेलं आहे. आता तिला देवाचं दर्शन करायचं आहे, त्यामुळं तिच्या ओटीतील थोडेसे तांदूळ काढून घेऊन थोडे तांदूळ त्यात ठेवून देवाचं दर्शन करून यायला सांगितलेलं आहे. त्यामुळं ते देवाचं दर्शन करायला जात आहे. तर अशा रीतीने आमचा माझ्या बहिणीचा वंशाचा कार्यक्रम हा पार पडलेला आहे. अशा रीतीने खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे. आणि आता माझी बहीण चाललेली आहे देवाचं दर्शन करण्यासाठी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मी छान मला जसं वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ टाकत राहत असते. तर प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणखीन काही बायका राहिल्या होत्या, त्या आता हळूहळू येतच राहणार आहेत. कार्यक्रम तर अशा रीतीने छान असा पार पडलेला आहे. मग आता ज्या बायका येतील त्यांना बस जस्ट हळदी कुंकू लावायचं आणि जी काही शिदुरी आलेली आहे तिच्या घरून ती शिदुरी वाटप करायची आणि त्यांना पान सुपारी देऊन ज्या काही येतील त्यांना, आता हे माझ्या मुलीचं आहे मध्ये की नाही मला पण मम्मा तुझ्यासोबत तू हळदी कुंकू लाव आणि मी त्यांना तिळगुळ देणार आहे, म्हणून ती पण आता माझ्या पाठीमागं फिरत आहे की मला पण तिळगुळ द्यायचा आहे म्हणून. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.